बनवूया। त्यासाठी लागणारे साहित्य: लॉकपट्टी, चिडामणी, कुंदन आणि मोती, 2 सुया आणि ज्वेलरी धागा। आता आपण प्रथम या 2 सुयांना एकत्र गाठ मारली। नंतर आपण हे लॉकपट्टीतून दोन्ही सुया पण बाहेर काढतोय। आता या बाहेर काढल्यानंतर उजव्या हाताच्या सुईमध्ये आपण 2 चिडामणी घालणार आणि 1 मोती घालणार। तसेच डाव्या हाताच्या इकडच्या सुईमध्ये 2 मोती, 2 चिडामणी घालणार आणि ते या मोतीमधून आपण सुई अशी मोतीवर पकडून एक क्रॉसमध्ये इकडे असं हे करणार। असं क्रॉसमध्ये आपण हा मोती काढला। परत एका सुईमध्ये 2 चिडामणी घातले आणि कुंदन घालणार। आता ह्या दुसऱ्या सुईमध्ये 2 चिडामणी घालून या कुंदनमधनं सुई आपण सरळ काढणार। परत तसंच आपण 2 चिडामणी घालून 1 मोती घालायचा। दुसऱ्या सुईमध्ये परत 2 चिडामणी घालून या पहिल्या मोत्यातून ही सुई क्रॉसमध्ये काढायची। आता आपण ह्याच्या खालचं पेंडंट करूया। आता हा 2 मणी घातल्यानंतर 1 कुंदन घालायचं। कुंदन घातल्यानंतर परत 2 चिडामणी घालायची आणि ह्या वरच्या पेंडंटमधून ही सुई काढायची। आता परत ही सुई या मण्यातून काढायची। परत त्या पेंडंटमधून काढू। आता परत 4 चिडामणी घालायची। चार मणी घातल्यानंतर परत या कुंदनमधून काढायची। परत 4 चिडामणी घालायची। परत ही सुई या पेंडंटमधून पूर्ण राऊंड करायचं आणि परत आता ही सुई वरती घेऊन परत ही आपली सुरुवात परत 15 कुंदन पूर्ण घालायचे। थँक्यू। आपण परत 2 चिडामणी घातले, परत 1 मोती घालायचा। दुसऱ्या सुईमध्ये पण 2 मणी घालून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई क्रॉसमध्ये काढायची। परत 2 चिडामणी इकडे घालायचे एका सुईमध्ये आणि 1 कुंदन घालायचं।
त्याच प्रकारे दुसऱ्या सुईमध्ये 2 मणी घालून त्या कुंदनमधून सुई सरळ काढायची. परत 2 चिडामणी घालायचे. परत दुसऱ्या सुईमध्ये 2 चिडामणी घालून एक मोती घालायचा. परत पहिली सुई मोत्यातून क्रॉस काढायची. अशा प्रकारे आपण पूर्ण 15 कुंदन घालूया. आता आपण ह्या बाजूला पण 15 चिडामणी 15 कुंदन घालून घेतले. आता आपण ही लॉक पट्टी परत ह्याच्यातून आपण सुई काढून घेणार. आणि पाठीमागे गाठ करून पॅक करा.